हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर प्रत्येक ऋतूत आहारात बदल करणं आवश्यक आहे. आता थंडीतही आहारात बदल करणं भरपूर गरजेचं आहे. आपल्या शरीरासाठी ते आवश्यक असणार आहे. यामुळे शरीरात विटॅमिन फायबर उपलब्ध होण्यास मदत होईल. आपली पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर आता आपण पाहूया थंडीमध्ये कोणत्या प्रकारचा आहार घेतला पाहिजे. हिवाळ्यामध्ये स्निग्ध पदार्थ, उष्ण पदार्थ खाण्याची शरीराला जास्त गरज असते. त्यानंतर पोटभर नाश्तासुद्धा करावा. नाश्त्याला दूध, उकडलेली अंडी, ब्रेड, बटर, उपमा, सँडविच, डोसा यांचं सेवन करावं. शक्यतो अति तेलकट पदार्थ सकाळी खाणं टाळावं. सकाळचा नाश्ता हा कायम भरपेट असायला हवा. तो पोटभर करणं आवश्यक आहे. हिवाळा कोणाला आवडत नाही. हिवाळा हा बळ देणारा, आरोग्य वाढवणारा काळ. खा प्या मजा करा. हिवाळ्यात मस्त दणकवून भूक लागते आणि छान पचतं देखील. या ऋतूत दोन्ही वेळा भरपूर प्रमाणात आहार खावा, पण तो सात्विक. हिवाळ्यातल्या गुलाबी थंडीत दमछाक होत नाही आणि आपल्याला घामसुद्धा येत नाही. त्यामुळे मग दिवसभर ताजेतवाने वाटते. वातावरणात बदल होत असतानाच दुसरीकडे शरीरात सुद्धा अनेक बदल घडत असतात. त्वचा आणि केस कोरडे होणे, जास्त भूक लागणे, कमी तहान लागणे अशा अनेक बदल घडत असतात. हिवाळ्यात अन्नपचन लवकर होत असते, त्यामुळे भूक आपल्याला अधिक वेळा लागते. तसेच हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराची काळजी घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. थंडीच्या दिवसात सर्दी, खोकला यासारखे त्रास बहुतेक लोकांना होतात. या त्रासापासून सुटका करून घेण्यासाठी योग्य आहार घ्यायला हवा. हिवाळ्यात शरीराला उष्णतेची गरज असते. अशावेळी उष्ण पदार्थ सेवन करणे योग्य ठरते. म्हणून दिवसातून एक टाईम आपण आल्याचा नाहीतर सुंठीचा चहा बनवून पिऊ शकतो. तसेच तुळशीची ताजी पानं नाहीतर मग सुकून त्याची पावडर बनवून तीसुद्धा चहा आपण बनवून पिऊ शकतो. त्याच्याने सुद्धा शरीरामध्ये उष्णता निर्माण होते. तसेच पाणी कसे आवर्जून प्यायले जाईल याची काळजीसुद्धा घ्यायला पाहिजे. थंड पाण्याऐवजी साधे पाणी, गरम किंवा कोमट पाणी नाहीतर मग सूप, ग्रीन टी असे शरीराला गरमपणा देणारे पदार्थ आहारामध्ये नक्की घ्यावे थंडीच्या दिवसामध्ये. तसेच आपली त्वचा कोरडी पडू नये म्हणून आहारामध्ये योग्य प्रमाणात तेल, तूप, लोणीचा समावेश करावा. आवश्यक चरबीयुक्त पदार्थ शरीरामध्ये जाणे गरजेचं आहे. तेलासोबत खोबरे, शेंगदाणे, बदाम, अक्रोड, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया याचाही आहारामध्ये समावेश करावा. तसेच नॉनव्हेज खाणाऱ्या व्यक्तींनी हिवाळ्यामध्ये आहारात मटण, मांस, मासे, अंडी यासारख्या मांसाहाराचा समावेश करावा. थंडीच्या दिवसात उकडलेले अंडे खाऊ शकता. मांसाहारी पदार्थातील चरबी मात्र खाऊ नये. तसेच अंड्यातील पिवळा बळक खाणे टाळावे. जर तुम्हाला तुमचे वजन वाढवायचं आहे तर तुम्ही पिवळा बळक खाऊ शकता आणि जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर अंड्यातील पिवळा बळक खाणे टाळावे. तसेच थंडीमध्ये चिकन, मटण, मासे आणि अंडी खाल्ल्याने शरीरास मोठ्या प्रमाणामध्ये प्रथिने मिळतात. मगाशी सांगितल्याप्रमाणे थंडीमध्ये तेल, तूप, लोणी याचा समावेश आहारामध्ये करायचा आणि खास करून 1 चमच दिवसाला तूप हे खाल्लंच पाहिजे. मग तुम्ही चपातीला लावून खा, वरणामध्ये टाकून खा किंवा भातामध्ये टाकून खा, कशामध्येही टाकून खा, पण दिवसाला 1 चमच तूप खा. कारण की हिवाळ्यामध्ये आपली त्वचा मोठ्या प्रमाणावर कोरडी पडते. अशावेळी तूप खाल्ल्यास त्वचा ओली राहते, चमकदार बनते आणि मऊ त्वचा राहण्यास मदत होते. तसेच आपल्याला बद्धकोष्ठाचा सुद्धा त्रास थंडीमध्ये होत असतो. मग 1 चमच तूप खाल्ल्याने त्याचासुद्धा त्रास आपल्याला होणार नाही. तर तुपाचं सेवन रोजच्या आहारामध्ये करा आणि रोज उन्हामध्ये बसा. उन्हामध्ये बसल्याने आपल्याला डी जीवनसत्व मिळतं, जे आपण घरात राहून किंवा ऑफिसमध्ये राहून आपल्याला ते मिळणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही गच्चीवरती किंवा 1 फेरी उन्हातून मारून या, त्यातून आपल्याला डी जीवनसत्व मिळेल. तसेच थंडीमध्ये पौष्टिकतेची सुद्धा काळजी घेणं महत्त्वाचं आहे, कारण यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहते, शारीरिक स्वरूप सुधारते आणि कोणत्याही रोगापासून बचाव करण्यास देखील मदत होते. हिवाळ्यात आपण अधिक फळे आणि भाज्या खाणे आवश्यक आहे, कारण ते आपल्याला थंडीशी लढण्यास मदत करतात. उदाहरणार्थ गाजर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये येत असतात. मग गाजर खाल्ल्याने शरीराला अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात.
गाजरामधील फायबर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणास ठेवण्यास मदत करते. तसेच या दिवसामध्ये आवळा भरपूर प्रमाणामध्ये मिळत असतो. आवळ्यात जीवनसत्व सी असते, त्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते, पचन चांगले होते आणि केस आणि डोळेसुद्धा आपले चांगले होतात. या दिवसात अनेक ताज्या भाज्या मार्केटमध्ये येत असतात आणि संत्रीसुद्धा खाणे आपल्या त्वचेसाठी चांगले असते, कारण त्यात व्हिटॅमिन सी असते, जे तुमची त्वचा हायड्रेट ठेवण्यास मदत करते. सफरचंद देखील खाल्ले पाहिजे, त्यातसुद्धा व्हिटॅमिन सी असते, ते आपले हृदय निरोगी ठेवण्यास मदत करते. तसेच थंडीमध्ये पेरूसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये येत असतो, पण आपल्याला सर्दी होते, त्याच्यामुळे आपण पेरू खाणे टाळतो. पण पेरूमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट घटक रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. तसेच डाळिंबसुद्धा खाल्लं पाहिजे. ज्यांना रक्ताची कमतरता भासते त्याने 1 डाळिंब रोज खावे, रक्ताची कमतरता भासणार नाही. आणि थंडीच्या दिवसामध्ये हाडांची दुखणी वाढतात, अंगदुखी, सांधेदुखी अशा वेदना वाढतात. शरीराला असणारी खनिजांची गरज भरून काढणे या काळात आवश्यक असते. अशावेळी अळीव आणि डिंक किंवा मेथीचे लाडू हे असे वेगवेगळे पदार्थ, ड्रायफ्रूट्स वगैरे घेऊन तुम्ही लाडू बनवून थंडीच्या दिवसामध्ये खाऊ शकता. बरेच लोक वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवून खातात. यामुळे हाडांचे आणि सांध्यांचे जे काही आजार असतील तर ते सुधारण्यास मदत होते. तसेच या काळामध्ये साखरेऐवजी गुळाचा वापर केल्यास उत्तम. गुळाची पोळी किंवा गूळ शेंगदाण्याची पोळी, गुळाचा शिरा, गुळाची चहा, नाहीतर मग मध यांचा वापर केल्यास शरीराला उष्णता आणि खनिजे जास्त प्रमाणामध्ये मिळतात. म्हणून साखरेऐवजी गुळाचा आणि मध याचा वापर तुम्ही करू शकता. तसंच आपल्या किचनमधला मसाल्याचा डब्बा हा देखील थंडीमध्ये भरपूर फायदेमंद असतो. हळद, मिरी, लवंग, मोहरी हे पदार्थ जंतुनाशक असतात. शरीराचा दाह नाहीसे करणारे घटक असल्याने आहारात या पदार्थाचा थंडीच्या दिवसात आवर्जून समावेश करावा. तसेच हळद, आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असलेली हळद ही आयुर्वेदिक औषध आहे, तर ते तुम्ही गरम पाण्यामध्ये किंवा गरम दुधामध्ये टाकून रोज 1 ग्लास पिऊ शकता. त्याच्याने सुद्धा शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत होते. आणि लसूण किंवा अद्रक हे सुद्धा उष्ण पदार्थ आहेत, तर थंडीमध्ये आपल्या शरीराला उष्णतेची गरज हवी असते, कारण का थंडीमध्ये आपलं शरीर थंड पडतं. त्याच्यामुळे गरम जितके पदार्थ आपण खाऊ तितके आपल्या शरीरासाठी फायदेमंद असणार आहेत. मग तुम्ही ड्रायफ्रूट्ससुद्धा भिजत घालून खाऊ शकता. मग त्याच्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ते तुम्ही भिजत घालून, नाही तर मग असेच खाल्ले तरी चालतात. पण थंडीमध्ये त्याचं सेवन नक्की करत जा. आपले हाडंसुद्धा मजबूत राहतील, आपण आतून तंदुरुस्त राहू. तसेच आपल्याला थंडीमध्ये चटपटीत खाण्याची चट येते. ऑइली पदार्थ आपण खातो आणि त्याच्यामुळं आपलं वजन वाढतं, तर ते पदार्थ खाणे टाळा. वजनसुद्धा वाढणार नाही, आपण फिट राहू, मेंटेन राहू आणि हेल्दी राहू. तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.